उन्हाळी वाळवणामध्ये आज आपण बनवतो आहे ज्वारीचे पळीपापड. विदर्भामध्ये याला ज्वारीचे धापोळे असं सुद्धा म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये कुठल्या नावाने ओळखलं जातं कमेंट करून नक्की कळवा. बरेच जण हे धापोळे ज्वारीच्या तयार पिठापासून बनवतात. पण काही वेळा काय होतं, पीठ जर जुनं असेल ना तर धापोळे फाटतात. तसं होऊ नये यासाठी आपण जुनी पारंपरिक पद्धती वापरून हे धापोळे बनवून बघूया. मस्त खुसखुशीत होतात, चवीला खरंच खूप मस्त लागतात. तर इथे ना मी 1 किलो ज्वारी घेतलेली आहे. छान निवडून घ्यायची आणि आता एका पातेल्यामध्ये आपण घालूया. यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे याला काही धूळ-माती लागलेली असेल तर निघून जाते. कुठलाही वाळवणीचा पदार्थ बनवत असताना जेव्हा आपण धान्याचा वापर करतो ना, तेव्हा ते धान्य स्वच्छ धुवूनच वापरायचं. कारण हा पदार्थ आपण वर्षभरासाठी साठवतो आणि तसंही स्वच्छ धुवून घेतलं ना, की पापडाचा रंग जो आहे छान पांढरा येतो, काळपट येणार नाही. ज्वारी स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 2 दिवस भिजत घालायची आहे. आणि हो, उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ज्वारी भिजत घालतो ना, तेव्हा खूप खराब वास यायला लागतो. पाण्याचा सुद्धा आणि ज्वारीचा सुद्धा. आणि तोच वास पापडाला सुद्धा लागतो. म्हणून आपल्याला याचं पाणी बदलवून घ्यायचं आहे. सोमवारी भिजत घातली असेल ना, तर सोमवारी आपण ताजं पाणी घालूनच भिजत घातलेले होते. त्या दिवशी पाणी बदलण्याची गरज नाही. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी याला स्वच्छ धुवून घ्यायचं. परत ताजं पाणी घालून परत भिजत घालायचे आहे. असं करून मी 2 ते 3 दिवस याला भिजत घातलेलं आहे. तुम्ही 2 दिवसही भिजत घालू शकता किंवा तुम्हाला तिसऱ्या दिवशी सुद्धा भिजत घालायची असेल, तर पाणी बदलवून तुम्ही परत तिसऱ्या दिवशी सुद्धा भिजत घालू शकता आणि चौथ्या दिवशी अशा पद्धतीने पाण्यातून काढायची आणि एखाद्या कॉटनच्या बेडशीटवर अशी पातळ पसरवून घ्यायची. सकाळी जर सुकायला घातली असेल, तर संध्याकाळपर्यंत फॅनखाली छान सुकवून तयार होते. उन्हामध्ये सुकवण्याची गरज नाही आणि आपल्याला किती कोरडी करायची आहे, तर कोरडी तर पूर्णच करायची आहे. पण जेव्हा आपण याला हातामध्ये पकडू ना, तेव्हा हाताला थंडगार लागायला हवी. अशा पद्धतीने मी ही ज्वारी सुकवून तयार केलेली आहे. आता एखाद्या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही ज्वारी घालायची आहे. तुम्ही गिरणीवरून दळून आणू शकता आणि गिरणीवरून दळून आणत असताना त्यांना सांगायचं, की "बाबा रे, आम्हाला याचा रवा पाडून हवा आहे. ज्वारीचं पीठ नको." ज्वारीचा रवा जेव्हा आपण पाडतो ना, तेव्हा त्याचा कोंडा, रवा आणि पीठ हे तीनही भाग आपल्याला वेगळे करता येतात. पण जर तुम्ही याचं बारीक पीठ दळून आणलं, तर तुम्हाला याचा कोंडा वेगळा करता येणार नाही. त्यामुळे त्यांना सांगायचं, की आपल्याला ज्वारीचा रवा पाडून हवा आहे आणि मिक्सरमध्ये हे काम सहज होऊन जातं. गिरणीवरून दळून आणण्याची गरज नाही. पण जास्त प्रमाणात तुम्ही बनवणार असाल ना, तर घरी दळत बसण्यापेक्षा गिरणीवरून दळून आणलेलं केव्हाही चांगलं. चला, आता पीठ चाळायची जी चाळणी असते ना, त्यानेच आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आणि चाळणीच्या वर बघा तुम्हाला रवा आणि कोंडा वेगळा झालेला दिसत असेल. यापासून तुम्ही ज्वारीच्या कण्या बनवू शकता. जसा भात शिजवला जातो ना, त्याच पद्धतीने या शिजवल्या जातात. या डाळ-भाजीसोबत खायला सुद्धा छान लागतात किंवा फोडणीच्या जरी बनवल्या ना तिखट-मीठ टाकून, तरीसुद्धा खूप छान लागतात. आणि खाली जे आपल्याला मिळालेलं आहे, ते ज्वारीचं पीठ आहे. तर सुरुवातीला ज्वारी आपल्याला मोजून घेण्याची गरज नाही. पण जे पीठ आपण तयार केलेलं आहे ना, ते पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर मी 1 ग्लास घेतलेला आहे, याने मोजून मी 3 ग्लास एवढं हे पीठ घेतलेलं आहे आणि पीठ जे आहे ना, हाताला असं चरचर लागेल असं टेक्स्चरचं असायला हवं. यामध्ये आता मी साधं पाणी घालते आहे. त्याच ग्लासनी मोजून मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. 3 ग्लास पीठ घेतलेलं होतं, तर भिजवण्यासाठी 3 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. बघा, तयार पिठापासून जेव्हा आपण धापोळे बनवतो, तेव्हा आपल्याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं. पण जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीने बनवतो ना, तेव्हा पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागतं. किती लागणार आहे ते तुम्हाला सांगणारच आहे. आता 3 ग्लास पाणी घालून पीठ छान भिजवून घेतल्यानंतर एक मोठं जाड तळाचं पातेलं घ्यायचं. यामध्ये परत 3 ग्लासच पाणी घालायचं आहे. पाण्याला खदखदून उकळी येऊ द्यायची आणि नंतर जे पीठ आपण भिजवून ठेवलेलं होतं, छान तळापासून असं ढवळून घ्यायचं आणि नंतर या गरम पाण्यामध्ये घालायचं आहे. पाण्यात घालत असताना गॅसची फ्लेम लो करायची. बघा, आता इथे पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली होती. एक रवी घ्यायची आणि असं थोडं-थोडं करून बॅटर घालायचं आहे. एकाच वेळी संपूर्ण घालायचं नाही. एका हाताने रवी फिरवायची आणि एका हाताने बॅटर घालायचं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, गॅस मंद आचेवर ठेवलेला असेल ना, तर याच्या गुठळ्या बनत नाही. संपूर्ण बॅटर मी पाण्यामध्ये घातलेलं आहे आणि याला असं एकसारखं चालवत राहायचं. बॅटर घालून झाल्यानंतर छान मिसळून झालं, की गॅस हाय फ्लेमवर करायचा आहे. आणि काही वेळानंतर तुम्ही बघाल हे घट्ट व्हायला सुरुवात होईल. दुसऱ्या बाजूला एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्या पातेल्यामध्ये सुद्धा मी सुरुवातीला 3 ग्लासेस पाणी गरम करायला ठेवलं आणि पाणी हे ना खदखदून उकळी आलेलं असायला हवं. गार पाणी नंतर घालायचं नाही. पीठ भिजवत असताना सुरुवातीला आपण नॉर्मल पाणी घातलेलं होतं, पण एकदा बॅटरला उकळी आली, त्यानंतर आपल्याला यामध्ये गार पाणी घालता येणार नाही. तर इथे मी सुरुवातीला 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. संपूर्ण पाणी मला किती लागलं ते मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगणार आहे. पण आता मी थोडं-थोडं करून यामध्ये पाणी घालते आहे. छान याला असं घोटून घ्यायचं, एकसारखं चालवत राहायचं आहे. जोवर याला उकळी येत नाही ना छान, तोवर याला घोटायचं आहे.
म्हणजे हे स्मूथ बनतं. एकदा याला उकळी आली ना, की नंतर गुठळ्या होण्याची भीती राहत नाही. पण सुरुवातीला याला घोटत राहायचं आहे. चला, हे बॅटर अजूनही मला खूप घट्ट वाटते आहे. यामध्ये मी परत 1 ग्लास कडकडीत गरम पाणी घातलेलं आहे. आपण आतापर्यंत किती पाण्याचा वापर केला? पीठ भिजवण्यासाठी 3 ग्लास पाणी वापरलं. पातेल्यामध्ये 3 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि वरून आपण 3 ग्लास कडकडीत गरम पाणी घातलेलं होतं. आतापर्यंत तरी आपण 9 ग्लास टोटल पाण्याचा वापर केलेला आहे. बघूया यामध्ये अजून किती पाणी पसतं ते. यामध्ये मी जिरे घातलेले आहे, तीळ आणि चिली फ्लेक्स घातलेले आहे. सहसा मी यामध्ये लाल तिखटाचा वापर करत नाही, कारण खात असताना लाल तिखट नाकात जातं आणि ठसकासुद्धा येतो, शिंका येतात. म्हणून मी लाल तिखट सहसा वापरत नाही. यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीपेक्षा कमी घालायचं आणि 1 चमचा पापड खार घालायचा आहे. ज्वारी ही खूप वृक्ष असते आणि चपातीपेक्षा भाकरी जशी कडक होते, तसेच पापडसुद्धा कडक होण्याची शक्यता असते. म्हणून पापड खार किंवा बेकिंग सोड्याचा वापर पापड खुसखुशीत बनवण्यासाठी करावाच लागतो. बरेच जण फर्मेंटेशन करून सुद्धा बनवतात. तरीसुद्धा थोडा पापड खार जर घातला, तर पापड खुसखुशीत होतील, अगदी कडक होणार नाही. खात असताना जांभळं सोललं जातं, त्यामुळे आपल्याला यामध्ये पापड खारचा वापर किंवा सोड्याचा वापर करावाच लागेल. आता खदखदून याला उकळी येऊ द्यायची. जोवर यामध्ये चिकटपणा येत नाही, तोवर आपल्याला शिजवायचं आहे. बघा, हे अजूनही घट्ट झालेलं आहे. यामध्ये मला अजूनही गरम पाण्याची गरज पडते आहे. परत मी यामध्ये 2 ग्लास कडकडीत गरम पाणी घातलेलं आहे. परत त्याला मिसळून घ्यायचं आहे. आता आपण 11 ग्लास पाणी घातलेलं आहे. बघा, हे बॅटर जे आहे ना, अजूनही मला घट्टच वाटते आहे. चमच्यामध्ये असं घेऊन बघायचं, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. परत 1 ग्लास घालते आहे. तर आता टोटल इथे मी 12 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे 3 ग्लाससाठी. म्हणजे 4 पट पाण्याचा वापर आपण इथे केलेला आहे. यापेक्षा जास्त आपल्याला पाणी घालण्याची गरज पडणार नाही. ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. पण जर तुम्ही ज्वारीच्या तयार पिठापासून पापड बनवणार असाल, तर तुम्हाला यापेक्षा कमी पाण्याची गरज पडू शकते. कारण ज्वारीच्या कण्या असतात ना, थोडं जाडसर जर पीठ असेल, तर ते पाणी जास्त शोषून घेतं. पण जर तयार पीठ असेल ना, तर ते जास्त पाणी शोषून घेत नाही. त्यासाठी आपल्याला तिप्पट पाणी लागतं. म्हणजे 3 ग्लास असेल, तर 9 ग्लास पाण्यामध्ये आपलं हे बॅटर बनवून तयार झालं असतं. पण इथे आपण कण्या पाडून घेतलेल्या होत्या ना, त्यामुळे यामध्ये पाणी आपल्याला जास्त घालावं लागलं. आता धापोडी जे असतात ना, ते गरम-गरम घातल्या जातात. मी शक्यतोवर प्लास्टिकचा वापर करत नाही, जेव्हा आपल्याला गरम-गरम पळीपापड घालायचे असतील. मी कॉटनच्या बेडशीटचा वापर करते, पण बेडशीट पाण्यामध्ये ओली करून घ्यायची, करकचून पिळून घ्यायची आणि छान पसरवून घ्यायची. यावर ज्या वड्या असतील त्या मोडून घ्यायच्या, अगदी सपाट करायची आणि नंतर यावर पापड घालायचे आहे. पापड घातल्यानंतर असं पसरवून घ्यायचा. आतमध्ये जी वाफ कोंडलेली असते ती बाहेर निघायला हवी, नाहीतर ज्वारीच्या पापडाला भेगा जायला लागतात. बरेच वेळा बॅटर व्यवस्थित शिजलेलं असतं, पण चुकीच्या पद्धतीने आपण जेव्हा पापड घालतो ना, तेव्हा पापड फाटल्या जातात. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पापड काढतो, तेव्हा बेडशीट व्यवस्थित ओली करून घ्यायची, भरपूर पाणी शिंपडायचं आणि बघा, सहज हे सुटून येतात. इथे ज्वारीचे पापड बघू शकता तुम्ही, किती मस्त असे तयार झालेले आहे. चवीला हे पापड खूप मस्त लागतात. बरं, तुम्हाला जर रात्रभर फर्मेंट करून जर तयार करायचं असेल ना, तर हेच पीठ तुम्ही फर्मेंट करून सुद्धा तयार करू शकता. पापड काढून झाल्यानंतर छान कडकडीत उन्हामध्ये 2 ते 3 दिवस सुकवून घ्यायचे. ऊन येत नसेल तर फॅनखाली तुम्ही 2 ते 3 दिवस सुकवून घेऊ शकता. छान कोरडे झाल्यानंतर तळायचे, म्हणजे लाल होणार नाही. पापड ओलसर असेल तर तेलामध्ये तळत असताना लाल होतो. तेल सुरुवातीला कडकडीत गरम करायचं, नंतर गॅसची फ्लेम लो करून तळून घ्यायचे. बघा, कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि खुसखुशीतसुद्धा झालेले आहे. रेसिपी ट्राय नक्की करा. कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.